नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलमध्ये तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळी तुमका आधी शिवप्रभात, गुड मॉर्निंग. तर आता मी चालले आमच्या कोपऱ्यात. आता चालले आधी आतेकडे, ते सिंपल सोडून नंतर आमच्या कोपऱ्यात. आज आमच्या कोपऱ्यात लावणार असं तुमका दाखवलं आहे काल त्या व्हिडिओज, ते बघितलंच. तर आता बघूया, काल आपण पाणीचा कमी केला होता आणि आता पाणी किती काय माहीत नाही, कारण आता पाचवल्यापासून पाऊस पण लागता. तर ते जागर गेला कळतच. चला तर या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला हा व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता हे कोपरं म्हणजे आता दुरा घालून झालेले आहे का. तर राहुला आता तास राहुला आता चालू होता तासा, आणि नंतर मग जातो. आधी त्याच्यात पाणी बघा किती आता, आणि त्यात पाऊस पण आता चालू झालो बारीक म्हणजे आता असाच मोठं झालं तो. आणि हा बघा, ह्या कोपऱ्यात पाणी किती आहे बघा. हे कोपरं संध्याकाळी करूचो असा, आणि हो जो कोपरा तो आता करणार बारको कोपरं. एका वरसून पाणी येतं, ह्या भरडाचे कोपरे आहेत, हे वरचे आहेत ते, म्हणजे एका पाणी जास्त नसतात. ह्याच कोपऱ्यांना खूप पाणी असतं. आणि आता ह्या कोपऱ्यात किती पाणी आहे बघा. हे संध्याकाळी कोपरं करूचो. मित्रांनो, आता हे कोपरं झालेलो, चिखल करून झालेलो असा. बिल थोडे आराम करतात, तो असं काळवरवत करता. आणि आता आमची वेळ झाली आहे ती भाकरीची. तर भाकरी खाऊ बसता. भाकरी खाऊ घे, भाकरी खाऊ घेवा. मित्रांनो, आता हो चिखल झालं आणि आता चालला खराक. संध्याकाळी हो एक करूचो आणि तो एक वरचो ह्यो. आता ह्याकडे मेरा फुटलेली तिकडे मग बघितलं असतं तुम्ही. यायली हे बघा, हे बांधलंय आता. तो तिकडे जो पाट आहे तो पूर्ण साफ केलाय. ह्या ठिकाणी पण आहे मेरा फुटलेली, ती पण आता बांधलंय. तर पाणी त्याला थोडा कमी झाला. तर आणि आता बैल तिकडे काकांनी चराक सोडल्याने आता लव घराक. आणि परत आता 2 वाजता जात बांधूचा. होय होय. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही जॉब सोडून घराकडे गेलो. म्हणजे आता काकांकडे जाऊन बैल वगैरे बांधला. आणि आता तुम्हाला दाखवलं बाकीचा, म्हणजे जी मेर वगैरे घातलं आहे. आता म्हणजे कुठली होती मेर ती घातलं आहे. परत पाट वगैरे साफ केलं आहे. आता लावून झालं असं सर्व. आणि आता चाललं आहे मी घरात. आता घराकडे जाणार, जेवणार आणि झोपणार. आणि परत 2 वाजता जॉब बांधूचा. तू झोपत नाही, पण आता झोपायचं म्हणजे काय, डोक्यात दुखता बारीक थोडी तब्येत बरोबर नाही. चला तर आता घराकडे जाऊया, जेवूया, झोपूया आणि परत 2 वाजता आपण कोपऱ्यात जाऊया. मित्रांनो, आता निघाले परत कोपऱ्यात. आणि आता वाजले बरोबर 2. आता बारीक पाऊस पण चालू झालो. वाटत नाही म्हणजे मध्ये व्हिडिओ करू गावतील असे. भाव येऊचो कोपऱ्यात व्हिडिओ करूसाठी. बघूया, चला तर आता जाऊया काकांकडे. बैल सोडून परत कोपऱ्यात. आता 2 कोपरे करणार आणि सोडणार असं.
तर मित्रांनो पाठीत मारून आणलो की त्याका पाडगोळी असा म्हणतात. बैल धुण्याची मजा ही एक वेगळीच मजा असतात, त्याच्यात वेगळा आनंद असतात. तो आनंद ती मजा फक्त आपल्या कोकणातच भेटतात. तर मित्रांनो तुम्ही कधी बैल धुतला की नाही ह्या पण आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यात तुमका किती मजा भेटता, किती आनंद मिळता काही आमका कमेंटद्वारे नक्की सांगा.
तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हळद थांबूया. आणि मित्रांनो, आज आम्ही एकूण 4 कोपरे लावला आणि बघितलंसच म्हणजे पूर्ण मेरा व्यवहार बघितलास. ज्यावेळी आपण कोपरे उकळत आहोत तेव्हा एवढे म्हणजे दिसाक वगैरे चांगले दिसत नाही. नंतर जेव्हा लावणी होता त्यात आणि त्याची मेरा वगैरे आपण जेव्हा घालतो तेव्हा एकदम ते लक्ष्मी भोळल्यासारखी होता. तर एकदम सुंदर वाटत लावणी केल्यावर नंतर. आणि तर आपण ती जे आता म्हणजे कोपरे लावलं त्या ठिकाणी अजून जे कोपरे आहेत ते उद्या आणि परवा 2 दिवस आम्ही संपवणार थायला. आणि नंतर मग त्या ठिकाणी दगडे नाळी एक आणि आमच्या पण हे नाळी 2 कोपरे आहेत ते परवा किंवा हिरवाय होतीलच. तर व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला असाल आणि व्हिडिओ तुमका आवडला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण परत पुढच्या धमाकेदार व्हिडिओत आणि नवीन व्हिडिओत भेटायात.